अरे नील्या किती ऊन लागत आहे राव. हा ना राव. खायला टरबूज खायला पाहिजे. अरे इथे दुकान आहे टरबूजाचं, ते जाऊन टरबूज खाऊ आपण. चल चल. हो भैया, बोला ना दादा, काय देऊ? अहो एक घराचं लाल टरबूज द्या लाल टरबूज पाहिजे का? आणि मोठं द्या बरं का. 2च मिनिटं थांबा, लाल टरबूज देतो तुम्हाला. बागरुषा आपली कशी ओळख आहे, आपल्यासाठी घराचं लाल टरबूज घरून आणायला गेलाय. A few moments later. 1च मिनिट. धरा धरा टरबूज. अरे तू तर टरबूज हिताला दिला, मग घरी काय आणाय गेलता? अहो घरी टरबूज आणायला थोडी गेलतो, लय वेळाची पोटात कळ लागली होती. तुम्ही दोघं आले, म्हटलं इथं थांबता, तोपर्यंत मी जाऊन येतो. काय आलं?